नमस्कार, माधुरीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत अतिशय साधी सोपी चवळईची भाजी। काही ठिकाणी या भाजीला तांदुळजाची भाजी, तांदळीची भाजी किंवा चवळीची भाजी असंही म्हणतात। अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे ही, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा। यात मी तुम्हाला या भाजीचे फायदेही सांगणार आहे। ही भाजी याप्रमाणे असते बघा, याप्रमाणे पानं असतात। पानं ही व्यवस्थित तोडून घ्यायची। खाली पण पानं असतात, ती पण व्यवस्थित तोडून घ्यायची। यात मी कोवळ्या काड्या पण घेणार आहे, त्यामुळे काड्या पण मी तोडून घेते। जोपर्यंत तुटतील तोपर्यंत व्यवस्थित काड्या तोडून घ्यायच्या आहे, त्यामुळे खूप छान चव येते भाजीला। बऱ्याचदा या भाजीच्या पानांवर पांढरे ठिपके दिसतात, असे डाग असतात बघा, याप्रमाणे बघू शकता तुम्ही। तर अशी भाजी शक्यतोवर नाही घ्यायची। याप्रमाणे बघा, मी सर्व भाजी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे आणि भाजी मी व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे। भाजीला जर माती राहिली तर मग खाताना भाजी कचकच लागू शकते, त्यामुळे भाजी व्यवस्थित मोकळ्या पाण्यात 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची। कुठलीही पालेभाजी धुताना पाण्यात 1 चमचाभर मीठ घालायचं, म्हणजे भाजीवर काही केमिकल वगैरे असेल तर ते निघून जातं। त्यानंतर मी घेतलेला आहे 1 बटाटा याप्रमाणे चिरून पाण्यात ठेवलेला आहे। त्यानंतर 1 मोठा चिरलेला कांदा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या चिरलेल्या, 7-8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा हळद आणि तेल। चला तर सुरुवात करूया। आता एका कढईत मी 2 चमचे तेल घातलेलं आहे। तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यात घालायचे 1 चमचा मोहरी, त्यानंतर घालायचे 1 चमचा जिरं छान तडतडल्यानंतर त्यात घालायचे हिरव्या मिरचीचे तुकडे। मिरची थोडी परतून घेऊया। त्यानंतर त्यात घालायचा आहे कांदा। आता कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। त्यानंतर त्यात घालायचा आहे ठेचलेला लसूण, परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ। त्यानंतर 1 छोटा चमचा हळद घालायची आहे। त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली भाजी घालूया। आरोग्यासाठी खूपच फायदेशीर अशी भाजी आहे ही। बऱ्याचदा आजारी पडल्यावर तोंडाला चव राहत नाही, अशा वेळेस काहीही खाण्याची इच्छा होत नाही, त्यावेळेस आजारी व्यक्तींना तुम्ही ही भाजी खायला देऊ शकता, त्यामुळे तोंडालाही छान चव येते। आता जरी ही भाजी खूप दिसत असली तरी नंतर खूप कमी होते। आता भाजी खालीवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। रक्तशुद्धीसाठी आणि हाडांच्या मजबूतीसाठी ही भाजी खूपच फायदेशीर आहे। त्यानंतर यात मी आता 1 बटाटा घालते आहे। बटाटा खूप छान लागतो या भाजीत, पण जर आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल। बऱ्याचदा लहान मुलं पालेभाजी खायला कंटाळा करतात, त्यामुळे भाजीत असा बटाटा असला तर ते आवडीने खातात। आता बटाटा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ। भाजी छान खालीवर करून मिक्स करून घ्यायची आहे। मीठ अजून घातलेलं नाही आहे मी, मीठ आपण नंतर घालणार आहोत। आता आपण झाकण ठेवून घेऊ। भाजी 2 ते 3 मिनिट आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची वाफेवरच। यात पाणी घातलेलं नाही आहे मी। आता 2 ते 3 मिनिट झालेली आहे। आता आपण झाकण उघडून बघून घेऊ। भाजी बघू शकता तुम्ही किती कमी झालेली आहे। यात आपल्याला आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। मिठामुळे अजून पाणी सुटेल भाजीला। आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ। काही जणांचे पोट साफ होत नाही, ज्यांचे पोट नेहमी गच्च भरल्यासारखे वाटते, त्यांच्यासाठी तर खूपच फायदेशीर अशी भाजी आहे ही। अनेक व्यक्तींना पित्ताचा त्रास होत असतो, काहींना पित्तामुळे अंगावर पुरळ येते, त्या व्यक्तींनाही या भाजीचा खूपच फायदा होतो। आता परत एकदा आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत। फक्त वाफेवरच शिजते ही भाजी। आता 5 ते 6 मिनिट झालेली आहे। भाजी आपण बघून घेऊ। पाणी पण व्यवस्थित आटलेलं आहे। आता बटाटा शिजलाय का ते बघून घेऊ।
बटाटा पण व्यवस्थित शिजलेला आहे। खूपच छान लागते ही भाजी चवीला। गरम गरम ज्वारीच्या किंवा तांदळाच्या भाकरी सोबत तर ही भाजी खूपच अप्रतिम लागते। तसंच वरण भातासोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता किंवा टिफिनलाही तुम्ही घेऊन जाऊ शकता। टिफिनसाठीही खूप छान ऑप्शन आहे हा। खूपच झटपट तयार होते ही भाजी आणि चवीला तर खूपच अप्रतिम लागते। तर आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक असलेली चवळईची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे। जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।